विशाल परब यांची पुष्पगुच्छ देण्याची पात्रता नाही अशा शब्दात जिल्हा बँक अध्यक्ष मनीष तळवी यांनी भाजपचे नेते प्रमोद जठार यांच्या वक्तव्यावर उत्तर देताना सुनावलं। सावंतवाडी येथील पत्रकार परिषदेत ते बोलत होते। नाही, त्यांचा पुष्पगुच्छ देण्याची पात्रता मुळीच नाही। आमच्या दोन्ही नेत्यांनी त्या संदर्भातली भूमिका यापूर्वी स्पष्ट केलेली आहे। त्यामुळे अशा चुकीच्या प्रवृत्तीला परत पुष्पगुच्छ देऊन ती चुकीची प्रवृत्ती जवळ करण्याची भूमिका आम्ही कधीही घेणार नाही, आमचा कार्यकर्ताही घेणार नाही। नाही, त्यांचा पुष्पगुच्छ देण्याची पात्रता मुळीच नाही। आमच्या दोन्ही नेत्यांनी त्या संदर्भातली भूमिका यापूर्वी स्पष्ट केलेली आहे। त्यामुळे अशा चुकीच्या प्रवृत्तीला परत पुष्पगुच्छ देऊन ती चुकीची प्रवृत्ती जवळ करण्याची भूमिका आम्ही कधीही घेणार नाही, आमचा कार्यकर्ताही घेणार नाही। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।